हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? इझी स्कॉलरशिप ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला एक वेगळाच टॉपिक बघायला भेटतो आहे. तो म्हणजे यूट्यूबवरचे व्हिडिओज काही वेळेस क्लिअर नसतात. ते क्लिअर कसे बघायचे किंवा करायचे ते आता आपण पाहणार आहोत. अगदी सोप्या स्टेप्स आहेत, तुम्ही लगेच कराल आणि मस्त एन्जॉय कराल तुमचे व्हिडिओज. सो आता आपण पाहूया की व्हिडिओज क्लिअर कसे पाहायचे. सर्वप्रथम आपण यूट्यूब ओपन करूया. तर आता हा माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आहे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर इमेज कशी पाहायची ते पाहणार आहोत. आता तुम्हाला इथे दिसतं आहे, पण हे ब्लर दिसतं आहे, असं म्हणजे पटकन कळत नाही आहे नक्की काय लिहिलं आहे. सो आता इथे तुम्हाला काय लिहिलं हे कळत नाही आहे. सो हे तुम्हाला क्लिअर पाहायचं असेल तर तुम्ही ते कसं पाहणार? मग बऱ्याचदा तुम्ही ते सोडून देता व्हिडिओ पाहणं. परंतु जर एखादा व्हिडिओ क्लिअर नसेल तर तो क्लिअर कसा पाहायचा हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. सो आता आपण पाहूया. तुम्ही जेव्हा या व्हिडिओवर तिथे तुम्हाला 3 ऑप्शन दिसत आहेत पहा, हा एक आणि हा एक. याच्यामध्ये हा 3 टिंबवाला जो ऑप्शन आहे त्यावर तुम्ही क्लिक करावा. तुम्ही जेव्हा त्याच्यावर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला इथे क्वालिटी दिसेल. ओके, सो आपण क्वालिटीवर क्लिक करणार आहोत. क्वालिटीवर क्लिक करा. क्वालिटीवरती क्लिक केल्याने तुम्हाला इथे 144p 240p 360p ह्या क्वालिटीज दिसतात. तर जेव्हा तुम्ही 480pवर क्लिक कराल, 1 मिनिट, 480pवरती क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ क्लिअर दिसेल. आता आपण पाहूया तो व्हिडिओ क्लिअर दिसतोय का. थोडा वेळ लागेल. पहा, आता तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसतोय. तुम्हाला ते इथे काय लिहिलं ते स्पष्ट वाचतासुद्धा येते. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओची क्वालिटी क्लिअर करू शकता. अतिशय सोप्या स्टेप्स आहेत. आपण पुन्हा एकदा पाहूया. आपण सर्वप्रथम काय केलं तर आपण या 3 टिंबावरती गेलो. त्यानंतर आपण क्वालिटीमध्ये गेलो. त्याच्यानंतर आपण काही वेळा आपली क्वालिटी ॲटोमध्ये असते, 144मध्ये 240 किंवा 360मध्ये असते. सो आपण ती जेव्हा जास्तीत जास्त क्वालिटीवर जाऊ तेवढी ती इमेज क्लिअर होत जाते. आता आपण 480 क्वालिटीवर क्लिक केलं तेव्हा ही इमेज आपल्याला क्लिअर दिसली. अशा प्रकारे प्रत्येक व्हिडिओची क्वालिटी वेगवेगळी असते. आपण ती क्लिअर करून पाहिलं तर आपल्याला ती क्लिअर दिसते. सो तुम्हाला कळलं असेल व्हिडिओची क्वालिटी कशी वाढवायची. सो थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. या चॅनलवरती तुम्हाला PDF फाईल कशी तयार करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. सो ते पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू.